त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ यांच्यातर्फे कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या केंद्रातर्फे आणि कणकवली केंद्रामध्ये आपला उद्या नितीन भाऊ गुरुपुत्र नितीन भाऊ यांचं मार्गदर्शन ग्राम व नागरी विकास सक्षमीकरण अभियानाचा आणि राष्ट्र विकासाचा असं त्याचं एक ब्रीद आहे। आणि ह्याच्यामध्ये की नाही आपल्या सेवा मार्गामध्ये 20% अध्यात्म आणि 80% समाजसेवा याला प्राधान्य दिलेले आहे। आणि ही संकल्पना गेले 15 वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राबवली जात आहे आणि गेले 5-6 केंद्रातर्फे गेल्या वर्षभरामध्ये त्याला चालना मिळालेली आहे। आणि कणकवली केंद्रातर्फे ह्याला बहुसंख्येने सेवेकरी सहभागी होऊन याच्यामध्ये सहकार्य करत आहे। बालसंस्कार, शिशुसंस्कार, बाल्यसंस्कार, गर्भसंस्कार, युवा प्रबोधन असे विविध 18 विभाग आहे ह्या दिंडोरी प्रणित मार्गाचे। तर ह्याच्या मार्फत प्रबोधन होणार आहे। त्या तरी पाल्यांनी आणि बालकांनी याचा आणि युवकांनी आणि युवतींनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, उपस्थित राहावं। आपल्याकडे काय चाललेलं आहे, राष्ट्र विकासाचा ध्यास तरुणांमध्ये जागवायचा आहे आणि तरुणांनी आणि युवतींनी त्याच्यामध्ये आपल्या स्वतःहून स्वप्रेरणेने याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे। आणि राष्ट्र विकासाची आपली शक्ती, युवा शक्ती आधी भरकटलेली आहे, ती योग्य मार्गाने ह्या दिंडोरी प्रणित अध्यात्म मार्गाने कशी मार्गावरती त्याला आणता येईल आणि राष्ट्र विकासामध्ये या तरुणांचा, आपल्या जिल्ह्यातील तरुणांचा, युवकांचा कसा सहभाग आपल्याला देता येईल याच्यासाठी आमची तळमळ गेली वर्षभर चाललेली। आणि गेले 6 तारखेला जो वर्धापन दिन झाला तो बहुसंख्येने लोक सहभागी झाले, उत्स्फूर्त सहभाग मिळाला। आता आम्ही गेले 2 महिन्यापासून शिशुसंस्कार सुरू केलेला आहे, गर्भसंस्कार 2 आठवड्याला चालू केला आहे। पालकांचा आणि गर्भवती मातांचा चांगला प्रतिसाद आपल्याला मिळत आहे। तर आम्हाला असं सर्वांना आवाहन करायचं आहे की ह्या संधीचा त्यांनी लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त बहुसंख्येने सहभागी व्हावे आणि स्लाइड शो आणि मार्गदर्शन केलं जाणार आहे। आदरणीय नितीन भाऊ यांचं ह्या विभागावरती
अभ्यासपूर्ण मार्गदर्शन करणार आहे. जिल्ह्यातनं जेवढे सेवा केंद्र आहेत त्या सर्व सेवा केंद्रामध्ये सेवेकरी आणि तमाम जनता इकडे येणार आहे आणि त्यांनी याचा लाभ घेणार आहे. तर बाहेरचे लोक येऊन करणार आहे तर कणकवलीच्या आसपासच्या जनतेने आणि लोकांनी याच्यात सहभागी व्हावं आणि ही संधी दवडू नये असे आम्हाला सर्वांना आव्हान आहे आणि त्यांनी याच्यात सहभागी व्हावं. मी एक सेवेकरी, अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक बालसंस्कार व युवा प्रबोधन विभाग कोकण विभाग आयोजित उद्या म्हणजे दिनांक 9 एप्रिल 2023 सकाळी ठीक 10 वाजता गुरुपुत्र आदरणीय श्री नितीन भाऊ मोरे यांचे प्रमुख उपस्थितीत आपल्या कणकवली सिंधुदुर्गवासियांसाठी आयोजित कार्यक्रम आहे. तर त्यामध्ये बालसंस्कार त्याचबरोबर युवा प्रबोधन यामध्ये शिशुसंस्कार तर गर्भसंस्कार असे विविध 18 विभाग आहेत. तर याच्यामार्फत नितीन भाऊ आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तर कणकवलीतील प्रत्येक नागरिकांनी त्याचबरोबर पालकांनी विद्यार्थ्यांनी युवक युवती यांनी मार्गदर्शन करत त्यांचं जे आपल्याला बहुमूल्य असं मार्गदर्शन मिळणार आहे ते सर्वांनी त्या गोष्टीचा लाभ घ्यावा जेणेकरून पालकांना आपल्या मुलांना संस्कार कसे करावे त्याचबरोबर युवक युवतींना मार्गदर्शन जेणेकरून करिअर असेल त्यांचं शिक्षण असेल किंवा त्यांच्या नोकरी संदर्भातील जे प्रश्न असतील त्याबद्दल आपल्याला बहुमोल असं मार्गदर्शन मिळणार आहे. त्यामुळे कणकवलीतील प्रत्येक सिंधुदुर्गातील प्रत्येक नागरिकाने या गोष्टीचा लाभ घ्यावा. आपल्या आजूबाजूचे जे कोणी सेवेकरी असतील त्यांनी तर यावंच, त्याचबरोबर त्यांच्यासोबत इतरही भाविकांनी उद्या या कार्यक्रमात येऊन सहभाग घ्यावा आणि सहकार्य करावे. स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी माझा दिवा मुद्रा. सर्वांना मी एक जाहीर आव्हान देते आहे. आजकाल काळाची गरज आहे. युवा संस्कार, बालसंस्कार, ग्राम अभियान ही मी म्हटल्याप्रमाणे काळाची गरज आहे. हे का तर येणारी सर्व पिढी सक्षम बनली पाहिजे. आज जर आपल्या मुलांना जर आपण त्यांना सक्षम नाही बनवलो तर आपल्याला उद्या वृद्धाश्रमे गाठावे लागणार नाही. ह्याच्याकरता त्या आपले गुरुपुत्र आदरणीय नितीन भाऊ आपल्यासाठी बहुमूल्य वेळ काढून येत आहेत. तर त्यांनी वेळ काढून येत आहेत तर त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. पूर्ण सिंधुदुर्ग वासियांना मी आमंत्रित करीत आहे की तुम्ही या सर्व युवा संस्कार म्हणजे येणाऱ्या नवीन पिढीला गर्भसंस्कार, गर्भावरती कसे संस्कार घडले पाहिजेत, म्हणजे येणारी पिढी कशी व्हायला पाहिजे, बालसंस्कारमध्ये त्यांची बुद्धी कशी वाढली पाहिजे, शिवाय त्यांच्यावर बालसंस्कार ही काळाची गरज आहे. कारण बालसंस्कार जर तुम्ही आत्ता लहानपणीच जर मुलांवरती घडवला तरच ती मुलं त्या तुम्हाला वृद्धाश्रमात पाठवू शकणार नाही. मला सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही सर्वांनी याचा लाभ घ्यावा. जास्तीत जास्त संख्येने आजूबाजूला म्हणजे ज्यांना माहीत आहे त्यांना माहीत नाही त्यांना सर्वांना सांगून तुम्ही सर्व इथे ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही माझी नम्र विनंती आहे. श्री स्वामी समर्थ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.